कोल्ड्रिप कप सिरपच्या मालकाला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं। मालक रंगनाथन यांना पारसिया कोर्टासमोर आता हजर करण्यात आलं। तर कोर्टामध्ये हजर करताना मृतांचे कुटुंबीय आक्रमक झालेले होते। तर पोलिसांच्या संरक्षणामध्ये या कंपनीच्या मालकाला आता कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं आहे। कोल्ड्रिप कप सिरप पिल्यानं अनेक लहान बालकांचा मृत्यू झाल्याचं समजतंय। तर त्यामुळे आता मृतांचे नातेवाईक देखील आक्रमक झालेत। पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं होतं। आज कोर्टासमोर त्यांना हजर करण्यात आलेलं आहे। लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा।